हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे. ढोकळ्याचे तुम्ही बरेचसे प्रकार बघितले असतील. तर आज मी जो ढोकळा बनवलेला आहे तो अगदी घरातल्या साहित्यापासूनच बनवलेला आहे. तर हा ढोकळा मी तांदळापासून बनवलेला आहे. तर त्यासाठी 2 वाटी तांदूळ मी 3 ते 4 तास भिजत घातले होते. आता ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे. तर इथे आपण कोणतंही तांदूळ वापरून घेऊ शकतो. आता यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. याने काय होईल, आपण जो ढोकळा करणार आहोत तो थोडाफार असा तिखट लागेल, त्यामुळे त्याला छान टेस्ट येते. वाटत असतानाच त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या देखील घालून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये 1 वाटी दही घालून घ्यायचे. तर या दह्यामध्येच आपल्याला हे पूर्ण मिश्रण वाटून घ्यायचे. अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, तेवढं दही पुरेसं आहे आपल्याला. तर आपण इडलीचं बॅटर ज्या पद्धतीने वाटतो त्या पद्धतीनेच आपल्याला इथे बॅटर करून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी बारीक झालेलं आहे. आता आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात. तर मस्त असं इथे बॅटर तयार झालं आहे. कन्सिस्टन्सी पाहू शकता आपण. तर आता यामध्ये घालायचा आहे रवा. तर इथे 2 चमचे मी बारीक रवा वापरलेला आहे. रवा घालून झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करायचे आणि झाकण लावून 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. याने काय होईल, आपण जो रवा घातलेला आहे तो छान फुलून येईल. हे मिश्रण झाकण लावून ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंतच आपण गॅसवर ढोकळा स्टीम करण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये रिंग ठेवून दिलेली आहे. आणि ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा करायचा आहे ते भांडं देखील आपण ग्रीस करून अगोदरच घेतलेलं आहे. तर 10 मिनिटं झालेली आहेत. आपला ढोकळाचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. रवा छान फुलून आलेला आहे, त्यामुळे थोडंसं बॅटर इथे थिक झाले. तर इथे बॅटर थोडंसं लिक्विडी करण्यासाठी मी 2 चमचे पाणी वापरणार आहे. तर इथे 2 चमचेच पाणी वापरायचे, अजिबात पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे. आणि इथे मी तेल देखील वापरलेला आहे 1 चमचा. तर तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झालेला आहे. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तेल आवर्जून घाला, त्याने आपला ढोकळा छान आतमधून सॉफ्ट होतो, त्यामुळे तेल घालायचं. पुन्हा मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे इनो. तर इनो घालून झाल्याच्या नंतर फटाफट मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि आपण जे भांडं तयार केलं होतं ऑइलने ग्रीस करून, त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ढोकळा केला तर तो मस्त टेस्टी होतो आणि नाश्त्याला उत्तम असा पर्याय आहे हा. अगदी घरगुती साहित्यामध्ये. तांदूळ आणि रवा तर सर्वांच्याच घरी अवेलेबल असतो, त्यामुळे करायला काहीच हरकत नाही आहे. तर एकदा आवर्जून नक्की करा अशा पद्धतीने ढोकळा. तर आपलं इथे पाणी देखील गरम झालेलं आहे आणि आपलं बॅटर देखील तयार झालेलं आहे. तर आता आपण झाकण लावून 15 ते 20 मिनटं याला स्टीम करून घेऊयात. तर 20 मिनटं झाल्याच्या नंतर आपण हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. तर वाफ यावर पडू नये त्यासाठी मी आतमध्ये देखील झाकण लावलेलं आहे. तर मस्त असा आपला इथे ढोकळा तयार झालेला आहे. थंड करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत. तर अलगद सुरीने आपल्याला त्याच्या कडा सोडून घ्यायच्यात आणि डिमोल्ड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला ढोकळा डिमोल्ड करायचा आहे. तर मस्त असा इथे डिमोल्ड करून झालेला आहे. तर आता आपण याला फोडणी करून घेऊयात. तर ज्या पद्धतीने आपण रेग्युलर फोडणी करतो त्याच पद्धतीने आपल्याला फोडणी करायची आहे. कडल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण याचे पीसेस कट करून घेऊयात. तर छान पद्धतीने इथे पीसेस कट होत आहेत, म्हणजे तो आतमध्ये छान असा सॉफ्ट झालेला आहे. इथे तेल देखील आपलं गरम झालेलं आहे. आपली रेग्युलर आता आपण फोडणी करून घेऊया ढोकळ्याची. मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडून घ्यायची आपल्याला. आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही तीळ घालून घेऊ शकता. इथे मी सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत, तसाही ढोकळा सफेदच आहे त्यामुळे तो काही दिसणार नाही आहे. हिंग घालून घ्यायची, हिरवी मिरची घालून घ्यायची. हे सगळं छान तडतडून घ्यायचे आणि थोडंफार पाणी घालून घ्यायचे आपल्याला आणि साखर घालून घ्यायची आहे चवीनुसार.
पाणी छान उकळवून घ्यायचे आपल्याला आणि ही फोडणी आता आपल्या ढोकळ्यावर आपल्याला सगळ्या बाजूने पसरवून घ्यायची. तर मस्त अशी इथे फोडणी देखील आपली पसरवून झालेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर डेकोरेट करून घेऊ शकता आणि तुम्हाला ज्या चटणीसोबत हा ढोकळा खायला आवडेल त्या चटणीसोबत तुम्ही हा खाऊ शकता. तर वरून थोडीशी कोथिंबीर मी गार्निशिंग करून घेतलेली आहे. मस्त असा आपला हा तांदळाचा ढोकळा इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान असा सॉफ्ट दिसतोय. तर आजची ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत रहा. बाय.